नमस्कार, भेंडवळ गटमांडणी मध्ये या वर्षी जे आहे कपाशी पिकासाठी म्हणजेच की कापूस या पिकासाठी काय भविष्यवाणी करण्यात आली, तसेच या वर्षीचं जे आहे कापसाचं उत्पन्न कशा प्रकारचं राहणार आहे, कापसाला भाव कसा काय मिळेल, या वर्षीच्या भविष्यवाणी मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ मध्ये बघणार आहे। ही जी या वर्षीची भेंडवळची गटमांडणी या ठिकाणी पार पडली, भेंडवळ गटमांडणी 2023 जी 22 एप्रिलला सायंकाळी त्या ठिकाणी मांडण्यात आली आणि 23 एप्रिलला सकाळी पहाटे 6 वाजता त्याचं भाकीत करण्यात आलं। या भाकितानुसार जे आहे वेगवेगळ्या पिकांचे त्या ठिकाणी अंदाज देण्यात येतात, कुठल्या पिकाला कशा प्रकारचा भाव राहील किंवा कुठलं पीक कशा प्रकारचं यावेळेस येईल, संपूर्ण भविष्यवाणी त्या ठिकाणी केली जाते आणि महाराष्ट्रभर या शेतकऱ्यांचा जे आहे अतिशय दृढ असा विश्वास या गटमांडणीवरती आहे। त्यामुळेच आता महाराष्ट्रातील जे प्रमुख पीक आहे ते म्हणजे कपाशी, कापूस हे पिकाचं उत्पन्न यावर्षी कसं राहील हे सुद्धा या गटामध्ये सांगण्यात आलेलं आहे, या भविष्यवाणीमध्ये सांगण्यात आलेलं आहे। तर ह्या भविष्यवाणीमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे की या वर्षीचं कापसाचं उत्पन्न जे आहे कशा प्रकारचं राहील, कापसाला भाव कशा प्रकारचा मिळेल, आणि हे जे आहे आपण महाराजांच्या तोंडून सुद्धा ऐकणार आहे की महाराजांनी याच्यावर काय भाकीत केलेलं आहे, काय भविष्यवाणी केलेली आहे, हे आपण त्यांची मुलाखत घेतली होती तेव्हा त्यांनी सविस्तरपणे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे। तर ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून जी आहे ही माहिती जी आहे तुम्हाला अचूकपणे कळून येईल। आणि अशाच नवनवीन माहितीसाठी अपडेटसाठी जे आहे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, नोटिफिकेशन बेलला क्लिक करायचंय, जेणेकरून जे आहे तुम्हाला ह्या नोटिफिकेशन ज्या राहतील व्हिडिओच्या त्या सर्वात आधी मिळत जातील। तर आपण जे आहे या ठिकाणी चला आता विषयाला सुरुवात करूया, जो मेन मुद्दा आहे आपला तो म्हणजे कापूस पिकाविषयीचा। तर त्या दिवशी जी आहे भेंडवळची गटमांडणी 23 एप्रिलला त्या ठिकाणी सकाळी पहाटे 6 वाजता त्याची भविष्यवाणी झाली, त्यावेळेस मी त्या ठिकाणी हजर होतो। त्यावेळेस जे आहे त्या ठिकाणी 18 प्रकारची धान्य जी आहे गोलाकार याच्यामध्ये घटामध्ये ठेवण्यात आलेली होती, मध्यभागी खड्डा खोदून त्यावर घागर ठेवून त्यावर वेगवेगळे पदार्थ खाद्यपदार्थ ठेवण्यात आले होते। या 18 प्रकारच्या धान्यांमध्ये जे आहे सरकी म्हणजेच की आपला कापूस, सरकी, ज्वारी, बाजरी, त्यानंतर जे आहे मटकी, वाटाणा, तूर, मूग, उडीद, जवस, भादली, त्यानंतर साळी, अशा प्रकारची वेगवेगळी 18 प्रकारची धान्य त्याच्यामध्ये ठेवण्यात आली। आता याच्यावर जे आहे ते अंदाज बांधतात, या घटामध्ये जे आहे रात्रभरामध्ये जे की बदल होतील त्याचं सूक्ष्म निरीक्षण जे आहे ते सकाळी केलं जातं, म्हणजेच की ते जे धान्य ठेवलेले असतं त्या धान्यामधला जरी एक जरी दाणा आतमध्ये असला तर वेगळं भाकीत असतं, तर बाहेरच्या दिशेने असला तर वेगळं भाकीत असतं। या भाकीतानुसार आणि जर ते धान्य फैललेलं असलं तर वेगळं त्याच्यावरती भाकीत केलं जातं। तर यावर्षीचं जे कापसाचं जे भाकीत केलं गेलेलं आहे, कपाशीचं जे भाकीत केलेलं गेलं आहे ते म्हणजे सर्वसाधारण, यावर्षीचं कापसाचं पीक जे आहे ते सर्वसाधारण राहील, भाव सुद्धा सर्वसाधारण असेल। तर आता हे भाकीत नेमकं महाराजांनी कशावरनं केलं, कशाच्या आधारावर त्या ठिकाणी हे भाकीत केलं, तर त्या दिवशी काय झालं की सकाळी पहाटेला 6 वाजता गावामधनं दिंडी आली, त्यामध्ये पुंजाजी महाराज जे की चंद्रमान महाराजांचे वंशज आहेत आणि पुंजाजी महाराजांचे सहकारी सारंगधर महाराज त्या दिंडीमध्ये होते। आल्यानंतर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी घटाचे दर्शन वगैरे घेऊन घटाचं सूक्ष्म निरीक्षण त्या ठिकाणी केलं। या निरीक्षणादरम्यान त्यांना असं आढळून आलं जो त्या ठिकाणी सरकी ठेवलेली होती ती सरकी जी आहे जशीच्या तशी होती, त्याचं थोडा एक पण ते इकडे हललेलं नव्हतं किंवा आजच्या दिशेने पण हललेलं नव्हतं, जशाला तशी ती सरकी त्या ठिकाणी कायम होती। आणि याच्यावरनच त्यांनी त्या ठिकाणी भाकीत केलं की या वर्षीचं कापसाचं उत्पन्न जे आहे ते सर्वसाधारण राहील आणि जो भाव कापसाला मिळेल तो सुद्धा त्या ठिकाणी सर्वसाधारण असेल। त्यामुळे जे आहे या वर्षी जर शेतकऱ्यांना जो आहे तो अंदाज त्या ठिकाणी कळून आला, त्या ठिकाणी सुद्धा हजारोच्या संख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता, तिथं उपस्थित राहून शेतकऱ्यांनी ही घटमांडणीची भविष्यवाणी त्या ठिकाणी ऐकली। आणि आता या आपल्या चॅनलद्वारे जे आहेत जे शेतकरी त्या ठिकाणी येऊ शकले आणि त्यांना मी ही माहिती सांगू इच्छितो की या वर्षीचं कपाशीचं उत्पन्न हे सर्वसाधारण राहणार आहे, त्यामुळे याच्यावरनं तुम्ही तुमच्या पुढील हंगामाचं त्या ठिकाणी नियोजन करू शकता, पुढील पिकाचं नियोजन करू शकता। कारण महाराष्ट्रातील सर्व शेतकरी जे आहेत सर्व शेतकऱ्यांच्या याच्यावरती दृढ असा विश्वास आहे आणि याच्यावरनच ते आपल्या हंगामाची दिशा ठरवतात, पुढे कोणतं पीक घ्यायचं हे ठरवतात। कारण भेंडवळची गटमांडणी जी आहे ती 300 ते 350 वर्षापासून चालत आलेली एक परंपरा आहे आणि 300 ते 350 वर्षापासून याच्यावरती शेतकऱ्यांचा दृढ असा विश्वास आहे, त्यामुळे आता या वर्षीचं कपाशीचं उत्पन्न सर्वसाधारण राहील हे तुम्हाला कळून आलेलंच असेल। तरी पण एकदा जे आहे आपण महाराजांच्या तोंडून त्या ठिकाणी ऐकून घेऊ की या वर्षीचं जे आहे कपाशीचं उत्पन्न नेमकं कसं राहणार आहे, कपाशीसोबतच इतर पिकांचं उत्पन्न देखील कसं राहणार आहे ते सुद्धा आपण सविस्तरपणे जाणून घेऊया, जेणेकरून जे आहे
तुम्हाला सर्व पिकांची त्या ठिकाणी माहिती कळून येईल आणि तुम्ही तुमच्या हंगामाला त्या ठिकाणी पुढील शेतीच्या नियोजनाला सुरुवात करू शकता। तर त्या ठिकाणी आपण महाराजांची जी आहे सारंगधर महाराज जे की पुंजाजी महाराजांचे सहकारी आहेत त्यांची मुलाखत घेतलेली आहे। त्या मुलाखती दरम्यान नेमकं त्यांनी काय सांगितलं हे आपण जाणून घेऊया। यावर्षी म्हणजे 2023 ची जे घटमांडणी अक्षय तृतीयेची भेंडवळ येतील त्याचं भाकीत याप्रमाणे आहे। सुरुवात अंबाळीपासून होत असते। अंबाळी हे पीक म्हणून आहे कारण अंबाळीचा ताग निघायचा त्यावेळेस ताजा करता अंबाळी महत्वाची समजल्या जाते। तसंच अंबाळी हे अंबाबाई असं दैवत सुद्धा आहे हिंदू धर्माचं, तर त्यामुळे ते थोडं फैललेलं आहे। त्यामुळे त्या दैवताचा कोप असल्यामुळे रोगराई आणि कमी जास्त पिकात अशा प्रकारचं होऊ शकते। तसंच दुसरं आहे महत्त्वाचं पीक कपाशी। कपाशी हे मोगम आहे। गेल्या वर्षी पाहिलं आपण की त्याच्यात पिकाची परिस्थिती चांगली दाखवली होती पण भावाची मंदी दाखवली होती। यावर्षी मोगम आहे म्हणजे भावाची मंदीच राहील आणि पिकाचं सर्वसाधारण पीक येईल। दुसरी गोष्ट ज्वारी आहे। नंतर ज्वारीच्या पिकात तेजी राहील, पीक सर्वसाधारण येईल। त्याच्यानंतर मूग आहे, मुगाचं सुद्धा मोगम आहे पीक। ज्या भागात तिसऱ्या महिन्यातला जो पाऊस आहे तो जास्त आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी त्याची नासाडी होईल आणि पहिल्या महिन्यातला पाऊस कमी असल्यामुळे पेरणीच उशिरा होईल तर त्याची पेरणीसुद्धा कमी होईल। त्याचप्रमाणे मुगाप्रमाणेच उडीदसुद्धा आहे कारण समकालीन पिकं आहेत ते दोन्ही पिकं अशा प्रकारचे येतील। त्याच्यानंतर तीळ आहे, तिळाचं पिकाची नासाडी दाखवते। त्याच्यानंतर बाजरी आहे, बाजरीचं सुद्धा हे आहे। त्याच्या अगोदर एक तूर आहे, तुरीचं पीक चांगलं येईल कारण अवकाळी पाऊस भरपूर आहे त्यामुळे तुरीचं पीक चांगलं येईल। आणि नंतर भादली आहे, भादली हे थोडी फैललेली आहे, जास्तीची फैललेली आहे सर्वात जास्त। भादली याचा अर्थ रोगराई, तर रोगराईमुळे पिकाचं बऱ्याचशा ठिकाणी खूप नुकसान होईल। तसंच मानवावर पशूवर सुद्धा रोगराई वाढेल। त्याच्यानंतर प्रमुख पीक म्हणजे तांदूळ आहे, तांदुळाचं पीक चांगलं आहे आणि भावात सुद्धा तेजी येईल थोडी। बाजरी आहे, बाजरीसुद्धा चांगलं पीक येईल पण नासाडी दाखवते, मंदी आहे बाजारीत। आणि त्याच्यानंतर जे रब्बी पीक आहेत आपल्या लाख आहे, लाखाचं कोणी पीक घेत नाही आता परंतु मोगम आहे ते। त्याच्यानंतर वटाणा आहे, वटाण्याचं पीक सर्वसाधारण चांगलं आहे। गहू आहे चांगला आहे, हरभरा आहे तो पण मोगम आहे। तर हरभरा हा मोगम म्हणजे अळीच्या म्हणजे आपण जे हे करतो नियंत्रण, त्या अळीचं नियंत्रण रोगराई जास्त असल्यामुळे जो अळीचं नियंत्रण करील त्याला पिकाचा भरपूर मोबदला भेटेल। त्याच्यानंतर करडी आहे, करडीचं पीक चांगलं आहे। करडीचं पीक म्हणून आहे आणि आपल्या देशाचं संरक्षण खातं म्हणून सुद्धा आहे ते। तर ते आतल्या दिशेनं थोडं फैललेलं आहे त्यामुळे आपलं संरक्षण आहे हे चांगलं राहील, मजबूत राहील पण त्याच्यावर थोडा ताण येईल कारण ते फैललेलं असल्यामुळे। त्याच्यानंतर मसूर आहे, मसूर हे परकीय राष्ट्र शेजारील राष्ट्र त्यांच्यापासून आपल्याला बराच त्रास होईल कारण आतल्या दिशेनं त्याचे दाणे आहेत त्यामुळे आपल्याला त्रास होईल। याप्रमाणे पिकाची परिस्थिती राहील। त्याच्यानंतर पावसाळा जो आहे, पहिला महिना जो आहे जून हा कमी दाखवते, म्हणजे कुठेही पाऊस पडेल कुठे नाही पडेल, याच्यामुळे काय सार्वत्रिक पेरणी होणार नाही, मागे पुढे पेरणी होती। त्याच्यानंतर दुसरा महिना जो आहे जुलै हा पहिल्या महिन्यापेक्षा ठीक आहे आणि तिसरा जो आहे ऑगस्ट हा सर्वात जास्त पाऊस आहे। त्याच्यानंतर सप्टेंबर जो आहे हा सप्टेंबरसुद्धा कमी आहे, अधिक आहे, काही भागात कमी पाऊस पडेल काही भागात ठीक होईल। तर एकूण पावसाच्या या परिस्थितीनुसार ज्या भागात लवकर पेरणी होईल त्या भागात चांगल्या प्रकारचं पीक येतील, ज्या भागात उशिरा पेरणी होईल त्या भागात थोडा पिकाचा झटका बसू शकते। याने काही भागात दुष्काळी परिस्थितीसुद्धा होऊ शकते, काही भागात चांगल्या प्रकारची पिकंसुद्धा येऊ शकते।
तसंच अवकाळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस चांगला आहे, जास्त आहे अवकाळी पाऊस, त्यामुळे कुठे कुठे अवकाळी पावसामुळे अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते। मेन म्हणजे पुरी नाही, पुरी नसल्यामुळे काय की पुरीला पुरापासून फार मोठा त्रास होऊ शकते, अनेक ठिकाणी महापूर होते, त्यामुळे सुद्धा पुरीचा म्हणजे पृथ्वीचा भाग जो आहे हा नद्यांमुळे खचलेला राहील। त्याचप्रमाणे पाणविळा आहे म्हणजे राजा हा कायम आहे, पण मातीचे खडे आहेत त्यामुळे राजा तणावाखाली राहील। त्याच्यानंतर त्याच्यावर असणारी जे पुरी आहे, पुरी हे नाही आहे, फार बारीक बारीक असे अवशेष आहेत त्याचे, त्यामुळे पुरीला हा अशा प्रकारचं रोगराईमुळे किंवा या पावसामुळे भूकंपामुळे असे अनेक प्रकारे संकट येतील पृथ्वीवर। आणि त्याच्यानंतर करंजी, करंजीचे थोडेफार अवशेष आहेत, फुटलेल्या अवस्थेत आहे, म्हणजे आर्थिक परिस्थिती देशाची थोडी ढासळलेली राहील, पण एवढी अशी खालच्या दर्जाची आर्थिक परिस्थिती राहणार नाही, ठीक राहील। तर अशा प्रकारे जे आहे सारंगधर महाराज यांनी जे आहे संपूर्ण या ठिकाणी भविष्यवाणी सांगितलेली आहे, सविस्तरपणे सांगितलेली आहे। यामध्ये सर्व पिकांचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि त्याच्यामध्ये कपाशीचं सांगत असताना त्यांनी बोलले की सर्वसाधारण यावर्षी कपाशीचं पीक राहील, भाव सुद्धा त्याला व्यवस्थित असेल, अशा प्रकारचं बाकी जे आहे भविष्यवाणी जी आहे ते त्यांनी केलेली आहे आणि ही आपण त्यांच्याच तोंडून आता ऐकलेलं आहे। तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरलेला असेल, कारण की भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी काय आहे हे सर्वांना जाणून घ्यायचं असतं, सर्व शेतकऱ्यांचं त्याच्याकडे लक्ष लागलेलं असतं, त्यामुळे या वर्षीचं जे प्रमुख पीक आहे आपल्या राज्यातील कपाशी म्हणजे कापूस या पिकाबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे की या वर्षीचं कापसाचं उत्पन्न कसं राहील, कापसाला भाव कसा राहील। तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा। चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे आहेत माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सतत आधी मिळत जातील। तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत मी इथंच थांबतोय, धन्यवाद।